महागाईमध्ये तेलाचा भडका उडालेला आहे। खाद्यतेल महाग झालेलं आहे। शेंगदाणा दरात सुद्धा वाढ झाली आहे। तेलाच्या या दरात डब्यामागे सरासरी 125 रुपयांची वाढ झाली आहे। शेंगदाणा तेल प्रति किलो 220 रुपयांवर पोहोचले। आगामी काळात आणखी भाववाढ होईल असा अंदाज वर्तवला जातोय। त्या संदर्भात चर्चा सुरू आहे। राज्यामध्ये सध्या झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि त्याचा परिणाम थेट खाद्यतेलाच्या बाजारावर दिसून येतोय। अनेक दिवसांपासून स्थिर खाद्यतेलाचे दर हे अलीकडे वाढलेले आहेत। विशेषतः सोयाबीनच्या उत्पादनावर अतिवृष्टीचा फटका बसल्यामुळे सोयाबीनच्या दरात वाढ झाली आहे। तसंच शेंगदाणा दरात सुद्धा 5 ते 7 रुपये प्रति किलो मागे वाढ झाल्यामुळे शेंगदाणा तेलाचे भाव सुद्धा वाढले आणि त्यासोबतच केंद्र सरकारनं खाद्यतेलावर लावलेले 20% आयात शुल्क, आंतरराष्ट्रीय बाजारातल्या घडामोडी आणि डॉलरच्या वाढत्या दरामुळे खाद्यतेल महागले। त्यामुळे सामान्यांच्या आवाक्याबाहेर महागाईचा तडका गेलेला आहे आणि त्यामुळे सामान्यांना याचा फटका बसतोय।